तुमच्या इंस्टाग्राम प्रोफाईलवर सगळ्यात आधी आल्यावर तुमचा बायोज दिसतो। तुमचं बायो हे तुमचं फर्स्ट इम्प्रेशन असतं आणि तुमचं फर्स्ट इम्प्रेशन हे तुमचं बेस्ट इम्प्रेशन असलं पाहिजे। नमस्कार, माझं नाव आहे प्राची भावसार आणि मराठी डिजिटल मार्केटिंगमध्ये तुमचं स्वागत आहे। आम्ही आमच्या चॅनलवर डिजिटल मार्केटिंग, ऑनलाईन पैसे कमवणे व ऑनलाईन बिझनेसबद्दल माहिती देतो। जर तुम्हाला हे विषय आवडत असतील तर आमचा चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा। तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही इंस्टाग्रामसाठी एक परफेक्ट बायो कसा बनवू शकतात। याच्यासाठी मी तुम्हाला 6 सोपे स्टेप्स सांगणार आहे, तर ते फॉलो करायचं विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। आणि जर तुम्हाला आमचा हा चॅनल आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा। स्टेप 1, जेव्हा पण तुम्ही तुमचं यूजर नेम आणि तुमचं नेम सिलेक्ट करतात तेव्हा ते तुम्ही खूप विचार करून सिलेक्ट केलं पाहिजे, कारण की ते तुम्हाला रँक करायला खूप जास्त मदत करतं। तुम्ही तुमचं यूजर नेम तुमच्याशी खूप क्लोजली रिलेट केलं पाहिजे। जसं आमचं यूजर नेम आहे मराठी डिजिटल मार्केटिंग, त्याच्यावरनं नक्कीच कळतं की आम्ही मराठीमधनं डिजिटल मार्केटिंग शिकवतो। तुमचं यूजर नेम हे सोपं असलं पाहिजे, जे लोकांना लवकर लक्षात राहील आणि ते सर्च करायला देखील सोपं असलं पाहिजे, म्हणजे त्याच्यात अंडरस्कोर व डॉट यूज करणं तुम्ही अवॉइड केलं पाहिजे। सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे तुमच्या नेम फील्डमध्ये जे तुम्ही लिहितात ते इंस्टाग्रामच्या अल्गोरिदम म्हणजेच इंस्टाग्रामच्या SEO मध्ये तुम्हाला खूप जास्त हेल्प करतं। जर तुम्ही तुमच्या नेम फील्डमध्ये तुमचं नाव आणि जर तुम्ही सोशल मीडिया एक्सपर्ट असाल तर प्राची भावसार /सोशल मीडिया एक्सपर्ट जर मी असं लिहिलं तर लोक जेव्हा प्राची भावसार सर्च करतील तेव्हा पण माझे रँक होण्याची पॉसिबिलिटी आहे, आणि जेव्हा सोशल मीडिया एक्सपर्ट असं सर्च करतील तेव्हा पण माझे रँक होण्याची पॉसिबिलिटी वाढते। तसंच तुमच्या निश अनुसार तुम्ही तुमचं तिथे चेंज केलं पाहिजे। जर तुम्ही फोटोग्राफर असाल तर तुम्ही तिथे फोटोग्राफर मेन्शन केलं पाहिजे। तुम्ही तिथे असे शब्द मेन्शन केले पाहिजे जे तुमच्या अकाउंटशी खूप क्लोजली रिलेटेड आहेत आणि जे तुमचे टार्गेट ऑडियन्सनी सर्च केलं आणि तुमच्या पेजवर येतील। दुसरी व सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचा प्रोफाईल फोटो। प्रोफाईल फोटो जर तुम्ही एक ऑर्गनायझेशन असाल तर तुम्ही तो प्रोफाईल फोटो तुमचा लोगोच ठेवला पाहिजे। जर तुमच्याकडे लोगो नसेल तर तुमचा अपकमिंग जो पण प्रोडक्ट असेल तो तिथे तुम्ही ठेवला पाहिजे। तर पण जास्तीत जास्त ट्राय करा की तुम्ही लोगोच ठेवला पाहिजे। लोगोशी लोक कनेक्ट होतात, त्यांना कळतं की हे तुमचं ऑर्गनायझेशन आहे। आणि जर तुमचं पर्सनल अकाउंट असेल तर तुम्ही फोटो तर ठेवलाच पाहिजे। तुमचा फोटो एक डिसेंट फोटो असला पाहिजे, ज्यात तुमचा फेस खूप क्लिअरली विजिबल आहे आणि ॲटलिस्ट तुम्ही 60 to 70% त्या फोटोच्या फ्रेममध्ये आहात। तिसरी व सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे तुमचा बायो। तुमच्या बायोमध्ये नक्की तुम्ही काय लिहिलं पाहिजे, तर तुम्ही अशा गोष्टी लिहिल्या पाहिजे ज्या तुमच्याशी रिलेट करतात। जे तुम्ही करतात ते बायो वाचल्यावर लोकांना कळलं पाहिजे आणि लोकांना तुमच्या अकाउंट थ्रू काय मदत होऊ शकते हे पण बायो वाचल्यावर लोकांना कळलं पाहिजे। जसं की तुम्ही स्क्रीनवर आमचा बायो बघू शकतात, तिकडे आम्ही असं लिहिलं आहे की आम्ही रोजचे नवीन व्हिडिओ डिजिटल मार्केटिंगमध्ये मराठीत बनवतो। तर लोकांना कळतं की या अकाउंटवर व्हिडिओज असतात जे डिजिटल मार्केटिंग एक्सप्लेन करतात। त्याच्यावर आमचा एक YouTube चॅनल देखील आहे, तर त्याचीही लिंक आम्ही तिकडे टाकली आहे। तर तसंच जर तुम्ही बाकी लोकांचे बायो बघितले, जसं की एक बायो आत्ता तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे, तर ती एक डिजिटल मार्केटिंगची कंपनी आहे। तर त्यांनी तिथे मेन्शन केलं आहे की ते ब्रँडसाठी सोशल मीडिया त्यांचा इक्विप करून देतात व त्यांनी त्यांची तिथे टॅगलाईन देखील मेन्शन केली आहे आणि त्यांचे रिसोर्सेसची लिंक तिथे त्यांनी टाकली आहे। म्हणजे तुमचा बायो शॉर्ट असला पाहिजे, डिस्क्रिप्टिव्ह असला पाहिजे, तुम्ही काय करतात आणि लोकांना तुमच्याकडनं काय मदत होईल ते तिथे त्यांनी मेन्शन केलंय। जसं की जर तुम्ही एक टीचर असाल आणि ट्रेनी असाल आणि तुम्ही भरपूर स्टुडंट्सला टीच केलं असेल तर तुम्ही तिथे जितके पण स्टुडंट्सला टीच केलंय प्लस असं तिथे लिहू शकतात। जर तुम्हाला कुठलं खूप छान अवॉर्ड मिळाला असेल तुमच्या निशमध्ये ते तुम्ही तिकडे मेन्शन करू शकता। तुमचे अचीवमेंट्स आणि बाकीच्या गोष्टी तुम्ही तिकडे मेन्शन करू शकतात आणि लोकांना तुमच्याकडनं तुमच्या चॅनलमधनं नाही तर तुमच्या पेजमधनं जास्तीत जास्त व्हॅल्यू कशा थ्रू मिळते ते तिथे तुम्ही मेन्शन केलं पाहिजे। चौथा व भरपूर लोकांचा प्रश्न जो असतो की आम्ही बायोमध्ये हॅशटॅग्स वापरले पाहिजे की नाही वापरले पाहिजे, तर बायोमध्ये हॅशटॅग्स तुम्ही वापरले पाहिजे, पण बायोमध्ये हॅशटॅग्स वापरताना तुम्ही ते हॅशटॅग्स ब्रँड हॅशटॅग्स वापरले पाहिजे, म्हणजे जे तुमचे स्वतःचे हॅशटॅग्स असतात। जसं आमचा हॅशटॅग आहे प्राऊड मराठी मार्केटर, नाहीतर हॅशटॅग मराठी डिजिटल मार्केटिंग, हे आमचे ब्रँड हॅशटॅग्स आहेत। तर तुम्ही अशा हॅशटॅग्स तुमच्या बायोमध्ये इन्क्लूड केले पाहिजे। यांनी काय होतं की तुमचा एक ब्रँड पण तयार होतो आणि जेव्हा तुमची फॉलोइंग चांगली व्हायला लागते, लोकांना तुमचा पेज आवडायला लागतो, तर हे
ते त्यांच्या पोस्टमध्ये नाहीतर त्यांच्या कुठल्याही पोस्ट स्टोरीजमध्ये तुमचे हे हॅशटॅग्स इन्क्लूड करतात. यांनी काय होतं की तुमची एक ब्रँड व्हॅल्यू मार्केटमध्ये वाढते आणि लोक तुम्हाला ओळखायला लागतात. तर बायोमध्ये टाकताना तुम्ही हे लक्षात ठेवलं पाहिजे की तुमच्याशी रिलेटेड म्हणजे तुमचं काहीतरी असलेलं, जसे की तुमचे ब्रँड हॅशटॅग्स तुम्ही तिकडे वापरले पाहिजे. नाहीतर जर तुमचा कुठला ब्रँड हॅशटॅग नसेल सुरुवातीला ना, तर तुम्ही दुसरे हॅशटॅग्स देखील वापरू शकतात जे तुमच्याशी खूप क्लोजली रिलेटेड असतील. जसं की जर तुम्ही फेसबुक ॲड एक्सपर्ट असाल तर हॅशटॅग फेसबुक ॲड एक्सपर्ट तुम्ही असंही तुमच्या बायोमध्ये टाकू शकतात. तुम्हाला उदाहरण द्यायला तुम्हाला एक स्क्रीनवर प्रोफाईल दिसत असेल, तिथे जर तुम्ही बघितलं तर त्यांनी पण ब्रँड हॅशटॅग्स वापरले आहेत. त्याच्यात त्यांनी त्यांचं जी टॅगलाईन आहे ती हॅशटॅगच्या फॉर्ममध्ये लिहिली आहे, जसं की हॅशटॅग ब्रेक द अल्गोरिदम, हाय सीझन टिप्स. हे त्यांचे ब्रँड हॅशटॅग्स आहेत आणि ही त्यांची ब्रँड व्हॅल्यू वाढवत आहेत, म्हणून त्यांनी ते त्यांच्या बायोमध्ये मेन्शन केले आहेत. पाचवी व सगळ्यात जास्त महत्त्वाची गोष्ट जे जास्तीत जास्त लोक त्यांच्या प्रोफाईलमध्ये इन्क्लूड करत नाही, ते आहे एक कॉल टू ॲक्शन. कॉल टू ॲक्शन म्हणजे काय? जेव्हा पण युजर तुमच्या पेजवर येतो त्यांना कळलं पाहिजे की त्यांना नक्की काय करायचं आहे. त्यांना जाऊन तुमची वेबसाईट बघायची आहे, तुमची कुठली पोस्ट लाईक करायची आहे, का तुमच्या कुठल्या तरी कोर्ससाठी रजिस्टर करायचं आहे, तर त्याची लिंक तुम्ही तुमच्या वेबसाईट ऑप्शनमध्ये तिथे दिली पाहिजे. तर आता असं होऊ शकतं की तुम्हाला मल्टिपल लिंक्स तिथे द्यायच्या आहेत. तुमचं यूट्यूब चॅनल पण आहे, तुमची एक वेबसाईट पण आहे, तुमचा व्हॉट्सॲप ग्रुप पण आहे, हे सगळे लिंक्स तुम्हाला द्यायचे आहेत. तर त्याच्यासाठी आमच्याकडे तुमच्यासाठी एक सोल्युशन आहे, ते आहे लिंक ट्री. तुम्ही पण असं एक लिंक ट्री तुमच्यासाठी बनवू शकतात. स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल आम्ही आमचं एक लिंक ट्री बनवलं आहे आणि ते अशा पद्धतीने दिसतं. तिथे तुम्ही भरपूर सारे लिंक्स टाकू शकतात आणि जेव्हा पण जसं की कोणाला तुमचा व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करायचा असेल तर ते तिथे क्लिक करून तुमचा व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करू शकतात. आम्ही त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिली आहे, तर तिथून तुम्ही स्वतःच्या अकाउंटसाठी एक लिंक ट्री बनवू शकतात. आणि नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही एक कॉल टू ॲक्शन तिथे दिलीच पाहिजे, म्हणजे लोकांना नक्की कळेल की त्यांना तुमच्या अकाउंटवर येऊन नक्की काय करायचं आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही तिथे बटन्स देखील टाकले पाहिजे. जेव्हा पण एक बिझनेस अकाउंट असतं तेव्हा लोकांना तुम्ही कॉन्टॅक्ट कसं करणार, तुम्हाला अप्रोच कसं करणार, याच्यासाठी तुम्ही तिकडे बटन्स टाकले पाहिजे. तर तुम्हाला स्क्रीनवर आता मी एक डेमो दाखवते की तुम्ही बटन्स कसे टाकू शकतात. तर तुमच्या इंस्टाग्राममध्ये एडिट प्रोफाईलवर जावा. एडिट प्रोफाईलवर गेल्यानंतर तिथे कॉन्टॅक्ट ऑप्शन्स असं एक येतं आणि तिथे तुम्ही तुमचे कॉन्टॅक्ट ऑप्शन्स टाका आणि त्याच्यानंतर प्रोफाईल डिस्प्लेमध्ये जाऊन तिथे डिस्प्ले लेबल, डिस्प्ले कॅटेगरी लेबल आणि डिस्प्ले कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन हे ऑन करा. कॅटेगरी ऑप्शनमध्ये जाऊन तुम्ही तिथे सर्च करू शकतात. जर तुमचा पर्सनल ब्लॉग आहे, जर तुम्ही ब्युटी टिप्स देतात, तर मग इथे अशा वेगळ्या कॅटेगरीज आहेत आणि ते तुम्ही सर्च करू शकतात. आणि आता तुमचा प्रश्न असेल की हे कॅटेगरीज दिसतात कुठे, तर जेव्हा पण तुम्ही तुमच्या प्रोफाईलवर जावा तिथे ग्रे कलरमध्ये ती कॅटेगरी तिथे दिसून येते. तर यांनी काय होतं, तुमच्या ऑडियन्सला खूप सोपं पडतं आणि त्यांना कळतं की नक्की तुमचं अकाउंट कशाबद्दल आहे आणि कुठल्या कॅटेगरीमध्ये फॉल होतं. तर तुम्ही कॅटेगरी पण इन्क्लूड केली पाहिजे. कॉल टू ॲक्शन तर इन्क्लूड केलंच पाहिजे, हे खूप महत्त्वाचं असतं. आणि बटन्सही इन्क्लूड केले पाहिजे. यांनी काय होतं, युजरला एक कन्व्हिनियन्स मिळतो. जेव्हा पण त्याला कॉन्टॅक्ट करायचं असेल, जसं आम्ही कॉन्टॅक्टचं बटन इथे मेन्शन केलं आहे, तर ते कॉन्टॅक्टवर क्लिक केल्यावर तिथे त्याला आमचा मेल ॲड्रेस पण दिसतोय आणि कॉल करण्याचा ऑप्शनही दिसतोय. तर युजर तुम्हाला लवकरात लवकर अप्रोच करेल. जर तुमची कुठली कंपनी असेल तर तुम्हाला क्लायंट्स लवकर अप्रोच करतील. जर प्रोडक्ट विकत असाल तर तुमच्या प्रोडक्टचा सेल लवकर होईल. तर तसंच एक कॉल टू ॲक्शन तुम्ही तिथे ठेवलंच पाहिजे. 6वं व इंस्टाग्रामचं खूप इंटरेस्टिंग फीचर जे माझं फेवरेट आहे ते आहे इंस्टाग्राम हायलाइट्स. कधी कधी काय होतं की बायोमध्ये आपण लोकांबरोबर पर्सनली कनेक्ट नाही होत, तिथे आपण फक्त आपली प्रोफेशनल इन्फॉर्मेशन देतो. पण अशा भरपूर गोष्टी असतात जे आपल्याला लोकांबरोबर शेअर करायच्या असतात, पण बायो फक्त 150 कॅरेक्टर्सचा असल्यामुळे आपण तिकडे ते व्यवस्थित शेअर करू नाही शकत. तर हायलाइट्स हा एक खूप बेस्ट ऑप्शन आहे, जिथे तुम्ही तुमच्याबद्दल जास्तीत जास्त तुमचे, जसे की तुम्ही एक इन्फ्लुएन्सर असाल की तुमचे सेमिनार्स, मग तुमचे फोटोशूट्स, नाहीतर तुमचे व्हिडिओ काढतानाचे बिहाइंड द सीन्स जे लोकांना बघायला आवडेल आणि लोक ते एन्जॉय करतील आणि ते तुमच्या निशशी रिलेटेड असेल, तसं काहीतरी तुम्ही तिकडे टाकलं पाहिजे. तिथे तुम्ही तुमच्या अचीव्हमेंट्सबद्दल पण थोडंफार टाकू शकतात. लोकांना तुमचा पेज कसा आवडतो, लोकांचे रिस्पॉन्स काय आहेत तुमच्या पेजवर, तेही तिथे तुम्ही मेन्शन करू शकतात. तर हायलाइट्स बनवताना तुम्ही तो सेक्शन असा इंटरेस्टिंग बनवला पाहिजे. हायलाइट्स जसं तुम्ही बघू शकतात, आम्ही इथे 3च हायलाइट्स टाकले आहेत. तर इथे तुम्ही
जे हायलाईट्सचे क्लिप आर्ट्स आहेत ते आम्ही कसे इंटरेस्टिंग बनवण्याचा ट्राय केला आहे, तसं तुम्हीही बनवू शकतात. असे भरपूर अकाउंट्स आहेत ज्यांचं तुम्ही एक्झाम्पल घेऊ शकतात. तर मग मी तुम्हाला 1-2 सॅम्पल अकाउंट्स दाखवते. इथे जर तुम्ही गॅरी वीचं अकाउंट बनवलं तर त्यांनी भरपूर हायलाईट्स टाकले आहेत आणि ते खूप इंटरेस्टिंग देखील आहेत. तर त्यांचे जे पण फॅन्स असतील नाहीतर जे पण फॉलोईंग असतील त्यांना ते हायलाईट्स बघायला खूप आवडेल आणि त्यांना त्याच्यात मजाही येईल. तर तुम्ही हायलाईट्स जास्तीत जास्त इंटरेस्टिंग बनवला पाहिजे. आणि हे तुम्ही लक्षात ठेवा की हायलाईट्समध्ये तुम्ही तुमच्या ऑडियन्सशी पर्सनली कनेक्ट होणं ट्राय केलं पाहिजे. तुम्ही तुमच्या डेली लाईफबद्दल पण काहीतरी टाकू शकतात जे ऑडियन्सला नक्कीच बघायला आवडेल आणि काहीतरी मोटिवेटिंग देखील टाकू शकतात. तर आहे ना सोपं एक परफेक्ट बायो बनवणं. तर ह्या व्हिडिओची समरी द्यायची झाली तर मी वरतून सुरू केलं होतं, म्हणजेच तुमच्या युजर नेमपासनं मग मी तुमचं नेम कवर केलं. मग त्याच्यानंतर मी तुम्हाला फोटो कसे टाकायचे त्याचेही टिप्स दिले आहेत. नंतर बायोमध्ये तुम्ही काय काय मेन्शन केलं पाहिजे, हॅशटॅग्स वापरले पाहिजे की नाही वापरले पाहिजे, त्याच्यानंतर कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन, बटन्स, मग कॉल टू ॲक्शन कशी दिली पाहिजे आणि शेवटी व सगळ्यात महत्त्वाचं हायलाईट्स कसे ठेवले पाहिजे याच्याबद्दलची सगळी इन्फॉर्मेशन सांगितली आहे. तुम्ही हे नक्कीच इम्प्लिमेंट करा आणि आम्हाला सांगायचं विसरू नका की तुम्हाला हे इम्प्लिमेंट केल्यावर कसे रिझल्ट्स आले. जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी मराठी डिजिटल मार्केटिंगला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.